अशी खतरनाक होती. तुम्ही युनो त्याच्या मम्मी बद्दल का बोलता? याच्यात युनो के केस होते अंगावरती पांढऱ्या तेवढे नसले तरी इथे सॉफ्ट केस होते. खूप केस होते तिच्या अंगावरती. शेपटी तर युनो की अशी मजा आहे युनो. तेवढे नसले तरी इथे सॉफ्ट केस होते. गोल्डन रिट्रायव्हरचे जसे सिंगल कोट असतील ना तसे त्याच्या अंगावरती केस खूप केस होते तिच्या अंगावरती. शेपटी तर युज असं की अशी मजा आहे युज.